नोंदवलेल्या मतांचा हिशोब नमुना 17C हा आपण अतिशय काळजीपूर्वक तयार करावा। यामध्ये वरील आपल्या मतदान केंद्राच्या संदर्भातली माहिती भरल्यानंतर बाब 1 मध्ये मतदान केंद्रावरील मतदारांची एकूण संख्या आपल्याला प्राप्त झालेल्या चिन्हांकित मतदार यादीनुसार आपण एकूण मतदारांची संख्या नमूद करावी। जर आपल्या मतदान केंद्रामध्ये काही EDC मतदान झाले असेल तर त्याची संख्या ही याच्यामध्ये धरण्यात यावी, एकूण आकडा नमूद करावा आणि कंसामध्ये त्याचं विभाजन द्यावं। विभाजन देत असताना चिन्हांकित मतदार यादीनुसार असलेले मतदार प्लस EDC असे नमूद करावेत। बाब 2 मध्ये मतदार नोंदवईत म्हणजे नमुना 17 अ मध्ये नोंदवलेल्या एकूण मतदारांची संख्या म्हणजे जेवढ्या मतदारांनी 17 ए मध्ये नोंदी घेतलेल्या आहेत त्यांची संख्या बाब 2 मध्ये येईल। बाब 3 मध्ये मत नोंदवण्यास नकार दिलेल्या मतदारांची संख्या, ज्या मतदाराने आपले मत नोंदवण्यास नकार दिला म्हणजे रिफ्यूज टू वोट, त्यांची संख्या ही बाब 3 मध्ये। बाब 4 मध्ये निवडणूक पद्धतीचा भंग केला म्हणून ज्या मतदारांना आपण मतदान करण्याची परवानगी दिलेली नाही अशा मतदारांची संख्या येईल। बाब 5 मध्ये 49 MA अंतर्गत किंवा टेस्ट वोट किंवा चाचणी मत म्हणून जे आपण घेतलेलं आहे त्याची माहिती ही बाब 5 मध्ये येईल। याच्यामध्ये अ मध्ये एकूण मतदारांची संख्या येईल आणि त्यांचे अनुक्रमांक येतील। त्याचबरोबर ब मध्ये ज्या उमेदवारांना अशी मतं नोंदवलेली आहेत त्यांची मतं या ठिकाणी नोंदली जातील। बाब 6 मध्ये मतदान यंत्रानुसार नोंदवण्यात आलेल्या एकूण मतांची संख्या, मतदान संपल्यानंतर ज्यावेळेला आपण कंट्रोल युनिटवरील क्लोज हे बटन दाबून मतदान बंद करू त्यावेळेला मतदान यंत्रामध्ये नोंदलेल्या मतांची संख्या आपल्याला घेण्यात येईल व ती या ठिकाणी नोंद करायची। याचा जो हिशोब जुळवायचा आहे त्याच्यामध्ये हा जो 6 आहे मतदान यंत्रात नोंदलेली मते, तर तो जो बाब 2 आहे म्हणजे मतदार नोंदवईत नोंद झालेली मते वजा ज्या मतदारांनी मतदानास नकार दिला त्या मतदारांची संख्या वजा ज्या मतदारांना आपण मतदानासाठी परवानगी दिलेली नाही बाब 4 नुसार त्यामधील मतदारांची संख्या ही मायनस केल्यानंतर आपली बाब 6 ती येईल। आणि 7 मध्ये हा हिशोब जुळतो काय याच्याबद्दल विचारणा केलेली आहे। हा हिशोब जुळणं हे अत्यंत आवश्यक आहे। त्यानंतर बाब 8 आणि 9 मध्ये प्रदत्त मतपत्रिकांच्या बाबतची माहिती आहे। आपल्याला मिळालेल्या मतपत्रिका, आपण वापरलेल्या मतपत्रिका, मतदारांना दिलेल्या मतपत्रिका आणि न वापरता परत केलेल्या प्रदत्त मतपत्रिका। त्याचबरोबर बाब 10 मध्ये कागदी मोहरांचा हिशोब दिलेला आहे। आपल्याला पुरवलेल्या कागदी मोहरांचे अनुक्रमांक, आपण वापरलेल्या कागदी मोहरांची संख्या, त्याबरोबरचा अनुक्रमांकही नमूद करावा आणि न वापरता परत केलेल्या कागदी मोहरांची संख्या या आपण नमूद कराव्यात। पूर्ण आपला मतदानाचा हिशोब जो आहे तो जुळलेला आहे याची खात्री करून आपण याच्यावरती सर्व उपस्थित मतदान प्रतिनिधी यांच्या स्वाक्षऱ्या घेण्यात याव्यात। मतदान केंद्राध्यक्षांनी सही करावी आणि याची एक प्रत ही सर्व उपस्थित मतदान प्रतिनिधी यांना देण्यात यावी। साहित्य जमा करण्याच्या ठिकाणी EV